भाग्यवान कृत्साचे कुर्वे निवाराम कामच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे बापाचे पिताचे आणि पिताचे पवित्र आणि आत्म्याचे पवित्र नावे आत्म्याचे आमेन. नावे सौम्याच्या भडव्यान मरी एक बरी कबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी झाली. नमान मरी एक कृपेन भरले समज सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची मैया मावशी खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आबळे सुमेचे साखर तुझ्या शब्दावर बळे म्हणजे तेचा नमान मरी एक कृपेन भरले समज सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची मैया मावशी खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आणि देवासो पूत मुनीसलो आणि आमच्यामध्ये जिएलो. नमान मरी एक कृपेन भरले समज सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची मैया मावशी खाते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्यागमी पाव जाऊचे गती मागिया ये समया बडव्यान बरी खबर बडव्यान बरी खबर दिल्यावर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मुंशा मुंशा पण पण घेतले घेतले आम्ही आम्ही जण झाला कष्ट कष्ट आणि कुसावरी जीवनपणाच्या जीवनपणाच्या आनंद कमी पावशी तुझी तुझी कृपा कृपा आमच्या आमच्या अंतस्करणाने अंतस्करणाने वतून आणि ओतून आणि मागताम मागताम त्यास ख्रिस्त आमच्या तुमच्या सुम्यावरी सुन्यावरी फाता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी स्वार्थ आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी स्वार्थ आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जशा आधी स्वार्थ आणि सदा सर्वथा आमेन. देवा गेल्या बडव्या देवा मध्ये गेल्या रखल्या बडव्या सगळ्याचे दयन मका दिल्या तुझे तब्येत मुझी मोत जोडाय मका राग संभाळ आणि सलय आमेन. श्रेष्ठ बडव्या साम गेली आमच्या जुसात आमकास संभाळतराच्या खोट्या कोणाचे आणि पासांचे राडी तुमका दाती देव तंका फरमावती महाराज माता आणि तू ये सरका वैल्या पूजेच्या कुवारा आत्मे उघाडो संस्कारा विस्तारला सेतना जागरा खोट्यातल्या देवाच्या पदवीने पडा ससना सुविशेव दितांका येसूया आणि निरंतर प्रकाशाचे पंखोली मदले ते विषय घेऊ आमेन. आमच्या सतमंता देवा सर्ग आणि प्रथम चार असणारा आणि येशू ख्रिस्ताचा एकल्या सम्या जो पवित्र विगर्भी सम अहंकार मर्यादा सर्वालो तो मेलो आणि तकानिके पिलो तो मेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यान तो परतून जीवन झालो सर्गार सुडलो सरपदी धरा देवा बापाच्या उजव्याक बसला तेंचान जिव्यान मेल्यांचे वंचलो सद्मंता पवित्र भक्तांचो एकता पातकांचे बक्षणे कुडीचे जीवनपण सोसण्याचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे रास आमका येव तुझी कुश जशी सरकार जाता तशी या संसारान जाव. पडतो आणि आमचे सुकलेल्या तशी आमची बदकूस आणि आमका न मान मरिये कृपेन मरले म्हणजे स्वयासा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई घट्ट तलामण्या नमान मरिये कृपेन भरले समज स्वयासा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझ्या स्वयासा स्त्री आम्ही तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सगळ्या मी आमचो माईकान म्यूट करूया अंतरोपे त्या समयाच्या मी स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया
hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, गट्ट तला स्तुति करिया. मुगाचरण गट्ट तला स्तुति करिया. माइक अनम्यूट कर गट्ट तला स्तुति करिया. कितले जणांना माइक अनम्यूट करू देता. मुझे कते नाही. त्या देवा कते किती तो वरतो. ताका आम्ही स्तुति करून पाहू. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, thank you, thank you, Jesus. Psalm 73:28. पूर्ण देवा सरशी आश्चर्य मुझो संतोष सर्वेश्वरा देवा हवे मुझो आश्रय करून घेतला तुझी कृत्य हाव प्रगटतलो सर्वेश्वरा देवा हवे मुझो आश्रय करून घेतला जी कृत्य हाव प्रगट करतलो तुझी कृत्य हाव प्रगटतलो तुझ्या नावाची हाव स्तुती करतलो हालेलुया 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 Psalm 75:1 तुका आम्ही अर्घ दिताव तुका आम्ही अर्घ दिताव देवा अर्घ दिताव तुझे नाव उलो मारताव तुझी विस्मिता प्रगटताव तुझी विस्मिता प्रगटताव हालेलुया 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 रिया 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 हालेलुया हालेलुया थैंक यू जैसे तुका और का तुका होकले Psalm 73:28 पूर्ण देवा सरशी आश्चर्य मुझो संतोष सर्वेश्वरा देवाक हवे मुझो आश्रय करून घेतला आज त्या सुम्याक आम्ही आमचो आश्रय करून घेतला त्या देखून आम्ही सुरक्षित असा त्या देखून आम्ही सुरक्षित होता त्या देवाक आम्ही स्तुती करताना घट्ट झाला स्तुती करून साय आम्ही कितल्या घट्ट स्तुती करता तितली त्याची कृपा अनुभव करता तितली त्याची महिमा अनुभव करता जितना पाऊलान आणि सिलासान त्या बंद दर्शन स्तुती केली घट्ट त्याला स्तुती केली त्या जैलान तो एका साडीन तो अनेक साडी मुशरा ऐकतले तितल्या वडला स्तुती केली त्यांच्या स्तुतेच्या आवाजात थंयसर भोईंग कल्पनी झाली मग चलो आमच्या स्तुतेच्या आवाजाक आम्ही किती हालयता मी घट्ट त्याला स्तुती करूया आज यो ब्रेसर असो दीस त्या देवान फाव केला यो दीस फाव केलो तो देव वरतो ताणेच सगळे आमकां दिवचे जर ताणे आज आमकां उठोवंक कृपा दिवं नासली जाल्यार ह्या मागण्याक जॉईन जावंक ताणें कृपा दिवं नासली जाल्यार ताचो हिशारो नासतना आमी दोळे उक्ते करूंकय शकना श्वास काडूंकय शकना तर आमचो स्वामी कितलो काकुळदार आमचे खातीर त्या स्वाम्याक परत एक फावटी कितले जाणां तुमकां माईक अनम्यूट करूं जाता अनम्यूट करा त्या स्वाम्या खातीर घट्ट जाल्यार स्तुती करया हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Ria, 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 ria. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah.
Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. Thank you, Jesus. सर्व पदवी, सर्व महिमा, स्तुति, दुका, देवा, hallelujah, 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 hallelujah. हालेलुया जेसू जेसू हालेलुया हालेलुया स्तुति तुका वो मगळ बाप्पा त्या पुता जेजूच्या नावान तुका आयचे सर गयता या सगळ्या तुझ्या भुरग्यांपासून तू घर गयता ओ मगळ बाप्पा तुझ्या पुता जेजूच्या भो पवित्र अमोल रक्तान या सगळ्या तुझ्या भुरग्यांक धोनी तळकर कावर कर खोरपाला बाई या घडये जुदाई बी सकत या भुरग्यांचे देवय देव दी हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, स्तुती, hallelujah, स्तुती, hallelujah, स्तुती, स्तुती, स्तुती. hallelujah, Hallelujah, hallelujah. hallelujah. हाताच्या लेफ्ट हाताच्या Hallelujah, hallelujah, रिसत कोणा hallelujah, दुःख असं जेसू याकडे स्पर्श करण्याचं फडाफड जेसू कान उडयता. Hallelujah, हालेलुया hallelujah, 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 hallelujah. hallelujah, जेसू hallelujah, जेसू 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 हालेलुया जेसू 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 hallelujah, जेसू. hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, हालेलुया Jesus. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Kasnacha bapa. How कृष्णाच्या तुका बापा हा भेटयता तुका भेटीता ती तुझ्या ती मगाच्या मगाच्या पुत्राची पुताची तुमच्या तुमच्या सौम्य आणि सौम्य सुंदर सुंदरा जेजू जेसू ख्रिस्ताची पुढे रगत रगत आत्मा आणि आत्मा आणि देवपण देव आमच्या पत्कांचा पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या फरीकपणापासून मगळा बाप्पा या पहिल्या कणान तुझ्या हातान भेटवून देन मागता बाप्पा विशेष रान याले कितले जण या 100 जण याले याकडे मागवण्याचा देवा या हरी एका तुझ्या भुरग्यांक तुझ्या पवित्रत्म्यान बरोबर बाप्पा पवित्रत्म्यान बरोबर बाप्पा आवयच्या गर्भांत आई दमोशाचे जीवित आईचे जीवित फालांचे जीवित मुकल्यांचे जीवित दोन्ही तळकर बाप्पा बाप्पा हरी एक अडकळ अडचण व्हॉइस कर बाप्पा बाप्पा आज तुझ्या मगाचा अनुभव क्या हर एका तुझ्या भुरग्यांक दे बाप्पा बाप्पा आज या सगळ्या तुझ्या भुरग्यांक सांगता तू राव ताका सोलनवर तांणी हाती घेऊनच्या हर एका कामाचे मेटाचे तुझी आशीर्वादात अनुभव करू दे जेजूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता बाप्पा आमेन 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 साम 67:1 देव आमची दया करू आणि आमका आशीर्वाद दे आमची दया करू आणि मुखामळ आमका आशीर्वाद देऊ आम्हाला पंको सुप्रकाश साम आमचे पंको 67:1 करू आणि देव आमका आमची आशीर्वाद दया देव करू आणि आमका आशीर्वाद देऊ मुखामळ आपल्या प्रकाश आमचेर मुखामळाचो पंको प्रकाश आमचेर पंको साम साम 67:1 देव देव आमची आमची दया दया करू करू आणि आणि आमका आमका आशीर्वाद आशीर्वाद देव देऊ आपल्या प्रकाश आमचेर आमचेर पंको पंको सगळे दादले संघात ज्ञान जेसूच्या कठीण कष्टाच्या Captain, अपशामध्ये फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशामध्ये फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशामध्ये फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशामध्ये फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशामध्ये फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशामध्ये फाद आमची आणि सगळ्या संसाराची कर बाबा जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशामध्ये फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशामध्ये फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशामध्ये फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा जेसूच्या कठीण कष्टाच्या अपशामध्ये फाद आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाबा सासनाच्या बापा शासनाच्या हाव बापा तुका हा तुका भेटयता भेटयता तुझ्या ती तुझ्या मगाच्या ती पुताची मगाची आमच्या सुम्या आणि सुरुंदरा जेसू जेजू ख्रिस्ताची पुढारी रगत ती रगत आत्मा आणि आणि देवपण देव आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पुत्राच्या पत्काच्या परिपणापासून या दुसऱ्या कणात विशेष रान समर्पण देऊन मागण्या विशेष रान समर्पण देऊन मागया हर एका भुरग्यांक सुम्याच्या तान भेटवून देवया आज भेटवून देवया विशेष रान कितली भुरगी वाईट हॅबिटान संपटल्यांत वाईट संगतपणान संपटल्यांत तांच्या पासून मागया वाईट रिलेशनशिप संपटल्यांत तांकां समजात ड्रग्साच्या गुलामपणा आसात
त्या भुरग्यांक समाजात समर्पण दिव्या. कितले जण देवातान पयस आसात, मागण्यातान पयस आसात, इगर्जे कोसनात जावंक पुरो आज याजका विरोध, धर्मयणी विरोध, देवाच्या अभिषेकता विरोध उलोवन आसात. त्या हर एकल्या समाजात समर्पण दिव्या. वाईट वाटत असल्या हर एका भुरग्यांक समाजात समर्पण दिव्या. आणि मागया समी तांकां या हर एका वाईटांतसून खाला पोदी. पवित्र आत्म तांकां चलोवन व्हरदी. पवित्र आत्म तांकां चलोवन व्हरदी म्हणून मागया सांगाता म्हणून येवता 3 फावटी क्लेम करया. लेविटिकस 26:9 हांव तुमचेर म्हजी कृपाळ दृश्टी घालतलो, तुमकां फळां बरयतलो, तुमची संतत वाडयतलो आणि हांवें तुमचे कडेन केल्लो सल्लो सांगतलो. लेविटिकस 26:9 हांव तुमचेर म्हजी कृपाळ दृश्टी घालतलो. तुमकां फळां बरयतलो, तुमची संतत वाडयतलो आणि हांवें तुमचे कडेन सल्लो थीर सांबाळतलो. लेविटिकस 26:9 हांव तुमचेर म्हजी कृपाळ दृश्टी घालतलो, हांव तुमकां फळां बरयतलो, तुमची संतत वाडयतलो, तुमचे कडेन केल्लो सल्लो सांबाळतलो. सगळे स्त्रियो सांगाता म्हणून जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या कशावर फात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बापा. ससनाच्या बापा बेटा तुझ्या ती मगाच्या पुताची तुमच्या आणि सर्व राजेसाची कोणाला आमच्या बदकांच्या आणि सगळ्या संसाराच्या बदकांच्या फ्रेकडे बसत या तिसऱ्या कणात समर्पण दिन मागे कितल्याना कामाच्या समस्या विजाच्या समस्या फायनान्शियल प्रॉब्लेम असा कितल्याना या दिवसांनी इंटरव्ह्यू असा त्या समयाच्या समर्पण दिन मागया कितल्या जणांचे जाऊन पुरो काम असून सुमार तेमसला काही इंटरव्ह्यू दिला आन्सर येतात ना रेस्पॉन्स येतात ना विशेष तांकां समयाच्या समर्पण दिवया. कितले जण या झुजाक लागून जर कंपनी बंद जाल्यात कंपनी लॉसार गेल्यात विशेष तांचे बसत मागया. कितले जणांची विजा येवची आसली या झुजाक लागून तांची विजा स्टक जाल्या. कितले जण सुबार पैसे एजंटाक देऊन आज तांकां कितें करचें कळटात ना विशेष तांकां समयाचे तान भेटोवन दिवया. मागया समयाची काकूळ करपा आयजाया 45:2 जेजूस तांचे मुखल्यान तांच्या मुखार आसलो सगळो पर्व समतल करून दी आणि विशेष तांची वाट उक्ती जावचे पासून निराशपणांत आसल्या हर एका भावनाक समयाचे तान भेटोवन दिवया. कितल्याची विजा कॅन्सल जाल्या कितल्याची विजा एक्सपायर जाल्या परत विजा रिन्यू करूंक आसली आज प्रोसिजर हार्ड जाते ते आसा टफ जाते ते आसा. कितले जणांची सिव्हिल आयडीची एड्रेस प्रूफाची समस्या आसात समयाचे तान भेटोवन दिवया. कितल्याचे खंयचे डॉक्युमेंट्स अप्रुवल जावंक आसले व्हेरिफिकेशन जावंक आसले जावना विशेष समयाचे तान भेटोवन दिवन सांगाता म्हणून येऊन 3 फावटी क्लेम करया. जोशुआ 1:9 हांवें फरमायला दृढ आणि धैर्य नाका सर्वशक्तीचो देव तुका गेले तुझे समय आसलो. जोशुआ 1:9 हांवें तुका फरमायला धैर्य नाका तुझो देव तुका गेले तुझे समय आसलो. जोशुआ 1:9 फरमायला धैर्य नाका
सगळे दादले सांगत मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फात आमच्या सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या संसाराची कपड कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फात आमच्या सगळ्या संसाराची कपड कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फात आमच्या सगळ्या संसाराची कपड कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फात आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची कपड कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फात आमच्या सगळ्या संसाराची कपड कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फात आमच्या सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फात आमची आणि संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फात आमच्या सगळ्या संसाराची कपड कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फात आमच्या सगळ्या संसाराची कपड कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशावर फात आमच्या सगळ्या संसाराची कपड ससनाच्या बाप्पा हम तुका बटीता तुझ्या ती मुगाच्या पुत्राची आमच्या सुम्या आणि सुरंद राजा ख्रिस्ताची जगदूत मोहन देव पण आमच्या पद आणि सगळ्या संसाराच्या या सौत्या दिवशी समर्पण दिन मग या हरिय कापिडे सोम्याच्या बटन दिवा टीबी ब्लड प्रेशर एड्स कॅन्सर डायबिटीज बिंगड कष्टांच्या कॅन्सर लास्ट स्टेज ट्यूमर असा लंप झाला पीसीओडी समस्या गर्भान समस्या प्रेग्नन्सी कॉम्प्लिकेशन्स सांभाळा डॉक्टर गर्भ असल्या भुरग्याचे किती कॉम्प्लिकेशन्स सांभाळा देवाच्या समर्पण दिव्या नॉर्मल डिलिव्हरी जाईना म्हणा कंप्लीट बेड रेस्ट करायचे म्हणा देवाच्या समर्पण दिन मागया लविटाच्या त्या भुरग्याक विशेष समर्पण दिव्या आणि एक भुरगे हॉस्पिटलाचा विशेष दोघांय भुरग्यांक समयाच्या समर्पण दिन समयाची काकूल त्यांचे देवन येऊनच्या पासून मागया समर्पण दिन मागया विशेष राहणं कितली जण मागया विशेष राहणं कितल्याना आयसीयू असतात व्हेंटिलेटर असतात सिरियस असतात ब्रीदिंग प्रॉब्लेम समयाच्या समर्पण दिव्या जझीरे म्हळ्या एका भुरग्या समयाच्या समर्पण दिव्या ब्रीदिंग प्रॉब्लेम ट्यूबच्या आधारान याकडे ब्रीद करण्याचा विशेष समितका स्पर्श करू दे म्हणजे कुटुंब स्पर्श करू दे ताचे महिमेपासून ताका स्वतःचे ताचे मुखारी येऊन तुते ताका आराधन ताका साक्ष जाऊन जीवच्या पासून त्यांचे जीवितान वरती कामा जाऊच्या पासून विशेष कितल्याचे पाटेच्या कणाचे दुःख टँकाचे दुःख टँकाचे केळ जांपुर सूज असा जांपुर ते हुलप असा जेसू कोणा एका व्यक्तीक तसला जेसू याकडे स्पर्श करण्याचा लोअर बॅक पेन पेंटाचे फाटल्या साइडीन एका साइडीन उलोपशे या सूज आयल्या जेसू तुका स्पर्श करण्याचा मागया कितले जाणां पॅरालायसिस जाला स्ट्रोक जाला बेटारस आसात बेडसोर्स जाला युरिनरी इन्फेक्शन लिव्हरचे समस्या प्रॉस्टेट लाज झाला ब्लड सर्क्युलेशन समाना ब्लड क्लॉट झाला घाई गुण जायना कितले जणांचे ऍक्सिडेंट झाला या फ्रॅक्चर जाऊन घरा असत नर्व्स किती समस्या झाला नर्व्स बल्ज जाऊन पुरो आयसीयू असत सिरियस असत कोण कोमर असत तांचे बसून मागया कितले जण शुगर हाय जाऊन घाई गुण जायला असताना गँग्रीन झाला सांगपुरो कुडेचे पार्ट आम्प्युटेट करून सांगल्यात
समाजात भेटून देऊया. तुम्ही त्यांची काकूळ करू दे. सिल्विया म्हणल्या भुरग्याक समाजात समर्पण दिव्या. कॅन्सर लास्ट स्टेज. समाजाची गुण कशी सकत हरी एका दिवसात ते भुरगे अनुभव करू दे. त्याच्या भुरग्याचे तोंड पळव, त्याच्या गवाचे तोंड पळव. जेजू बाप तांचेर काकुळचे दिश्ट घालू दे. वेगीचे वेगळी ते रिकावर जाऊन दे. जेजूचे बहु पवित्र आमलेख रगत त्याच्या कुडीच्या विश्वाने हर एका नर्व्सनी उघडून येऊ दे. कॅन्सरचे सगळे कण नपैस जाऊ दे जेजूच्या नावात. ताज्यापरी कितलीशे जण आज कॅन्सर पडेल कष्ट नसत. तुम्ही त्यांना स्पर्श करू दे. डिमेन्शिया समस्येत कष्टांच्या हर एका पिढी असतात. पार्किन्सन पिढीचा कष्टांच्या पिढी असतात. हार्टाच्या समस्या असल्या हर एकल्या समाजात तर भेटून देऊया. आर्थरायटिस समस्या समाजात तर भेटून देऊया. ब्रेन ट्यूमर असलेल्या भावबड्या समाजात तर भेटून देऊया. या घडी कितले जण सर्जरी करत नसत त्यांना समाजात भेटून देऊया. कितले जणांचे ब्लड रिपोर्ट येऊच असा, एक्सरे रिपोर्ट येऊच असा, स्कॅन रिपोर्ट येऊच असा, एंडोस्कोपी रिपोर्ट येऊच असा. सगळ्याक समाजात भेटून देऊया. अलर्जी किती केल्यार जायना, किती आपडल्यार जायना, खंय गेल्यार जायना, समाजात भेटून देऊया. एका कितें तांकां समाजात समर्पण दे. दोन्ही हात वयर पाया घट्ट तळांनी उतर. पाच पटी घट्ट तळांनी. साम 107 आपल्या आपले उतर तांकां बरे केले. तांचो जीव नासतलो ताणें निवारलो. साम 107:20 उतर तांकां बरे केले. तांचो जीव नासतलो ताणें निवारलो. साम 107:20 आपले उतर तांकां बरे केले. तांचो जीव नासतलो ताणें निवारलो. 107:20 आपले उतर तांकां बरे केले. तांचो जीव नासतलो ताणें निवारलो. साम 107:20 आपले उतर तांकां बरे केले. तांचो जीव नासतलो ताणें निवारलो. सगळ्यो स्त्रियो सांगात म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या शासनाच्या बाप्पा त्याची आमच्या समय आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची ओढणी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पुत्राच्या सगळ्या संसाराच्या आपत्तीच्या फरकपणापासून या क्रियेच्या कणा जाता जाल्यार आमी दिंब्यार पडया. दोनी हातांच्या वयर बारया, दोळ्या आमच्या तंप्या. आज दिसा कितल्या जाणांची भुरग्यांची एग्जाम आसा, त्या भुरग्यांक समयाच्या तान भेटोवन दिवया. तशेंच कितल्या जाणांनी आमच्या लागीं मागोवंक सांगला, विंगड घट्ट बसत. आज विंगड वायट पेटे संपडलेल्या भाऊ भयण्याक गॅम्बलिंग कदासच्या भाऊ भयण्या, सोऱ्याच्या, ड्रग्सच्या, सिगरेटीच्या विंगड एडिक्शन संपडल्या समजता भेटून दिवया.
तशेंच समर्पण दिवया आमच्या आख्या पळय सभेक, आमच्या बोबगें पाप सेवा सगळ्या बेस्पाक काडिला ह्या जागी पावन दर बळी सुमेशतां भेटून दिवया मागण्या. सगळे मिशनरी सगळ्या मागण्याचं मत विशेष आमची मागण्याचं मत मॉर्निंग मन्नाची मागण्याचं मत विशेष सुमेशतां भेटून दिवया. या मागण्याचा सलोचे हर एक मांडावळ सुमेशतां भेटून दिवया. हे सगळे टीम सुमेशतां भेटून दिवया. माग्य तशेंच विशेष आम्ही आजचे आम्ही रावचे आम्ही वावूरचे ते राष्ट्र मिडल ईस्टर्न कंट्रीज विशेष 21 कंट्रीज इंक्लूडिंग इस्रायल US सुमेशतां भेटून दिवया. सगळे कॉन्फ्लिक्ट सगळे झुज शांत जावचे पासून इराण इस्रायल आणि मिडल ईस्टर्न जाग्यांच्या लोकांक सुमेशतां भेटून दिवया. कितल्या गर्भस्थ स्त्रियो आसा तांकां भेटून दिवया. कितले अंगविकल आसा थंयसर हँडिकॅप्ड कितले जाणां ल्हानशी भुरगीं आसात मेडिकल इमर्जन्सी असल्या हर एकल्याक सुमेशतां भेटून दिवया. थंयसर वावुरच्या डॉक्टरांक नर्सांक विशेष सुमेशतां भेटून दिवया. कितले जण आज बर्थडे एनिव्हर्सरी सेलिब्रेट करते आसात. आज कितले जण ह्या महिन्या मागण्याक पहिल्या फावटी जॉईन जाला तांकां सुमेशतां भेटून दिवया. ह्या घडये माग्य विशेषरान कितले जाणांक सारखे 2 वेळाचे जेवण ना, रावोंक बिडार ना, पांघरूंक कितेंच ना, कश्टांनी आसात तांकां सुमेशतां भेटून दिवया. सगळ्यो गरजो समर्पण दिवन सांगाते म्हणून घट्टतल्यान हे उतर 3 फावटी रिपीट करया. साम 142:7 बंदखणींतलो म्हाका बंदखणींतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती साम करतलों. 142:7 खणींतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलों. साम 142:7 खणींतलो म्हाका भायर काड हांव तुज्या नांवाची स्तुती करतलों. सगळी सांगाते म्हणून घट्टतल्यान आमी उसारया. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमच्या आणि सगळ्या संसाराची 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 जेजूच्या कठीण कष्टाच्या कठीण कष्टांच्या पशावरी सगळ्या संसाराची ये भगवंता देवा आमची आणि सगळ्या संसाराची हे भगवंता देवा हे भगवंता मरा हे सगळ्या संसाराची हे भगवंता देवा हे भगवंता आमची आणि सगळ्या संसाराची मग दोन्ही हात आमच्या वीर भार्या हमको हर एक लाइन पढ़ी तो इस पर का छुट्टी भी कुछ फायदा नहीं किधर क्या है कहाँ जाएगा. मग दोन्ही हात आमच्या वीर भार्या विशेष सरान ब्रदर प्रकाश समाजात समर्पण दिवे आज तसं जन्म दिस त्याच्यापासून विशेष सरान माग्या म्हाका कळीत असल्या प्रमाणे मस्त मिनत येता ताचो वेळ वेस्ट केला हांवें पळोवना. जेन्ना तो इस्रायल आसलो 1 महिन्यात शाराचेर आयला रे त्या 1 महिन्यान ते ओगस बसून वतलो रिट्रीट अरेंज करचे थंय हांगा मागण्या कपयल्ल्या कडेन वयचे
मागणे करते रावचे आज तेच कंटिन्यू करत्या त्या देखून देवान ताका वयर उबारलास त्या देखून आज पोर जाल्ले कन्वेन्शन कितले व्हडले कन्वेन्शन देवान ताका ती कृपा दिल्या मागया देव ताका आनीकी चड भलायकी दिवं दी देव ताका जाय असले सकत फाव करून आनीकी चड देड्यांनी बरो दी आनी चड लोकांक सोम्या लागीं हाडून तो सोमे ताका यूज करून दी तितले मात्र न्ही आमचे परीस आनी चड प्रवाद्यांक देव उपसोवन दी आनी चड सोम्याच्या नाव्याकाचेर उबो रावचे सोम्याचे नांव घेवन गांवान गांव वचून हांव ताचें नांव प्रकट करचें तसल्या प्रवाद्यांक देव उपसोवन दी विशेष तरेन मागया सगळे डिवायन मर्सी टीम सोम्याच्या भेटून दिवया हे 5 वर्सां तावन ऑनलायनीचेर डिवायन मर्सीचे मागणे चलून आसा कालचे 5.5 वरांचे मागणे अरायज विथ जीसस नाईट विथ जीसस इंटरसेशन 24 hours इंटरसेशन मग अशें न्हू इजी नाही मस्त कष्ट आसात मस्त वावट आसा कितलोसो लोक ह्या जमती फाटल्यान वावुरते आसा तांकांय सोम्याच्या तान भेटून दिवया तशेंच परत एक फावटी समर्पण दिवया आज सांजेर इंडियाचो टायम 9:30 वरां कुवेटचो टायम 7 वरां दुबयचो टायम 8 वरां झुमाचेर आमचे प्रेज एंड वर्शिप आसा विशेष ह्या मिसा ह्या प्रेज एंड वर्शिप आनी ह्या जमतीक जॉइन जातले संजय जॉइन जातले आनी एकल्या पासून मागया सो ती करता करता तांच्या जिवितांत अद्भुतां घडोवन दी आमकडे तुटून पडून दी बांदपासा तुटून पडून दी मागया सगळीं घट्ट तरान स्तुती करया हालेलुया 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 बाबा बाप्पा तुका घर गयता बाप्पा आयसो योग नवो दीस तुवें दिवन ह्या सकाळच्या वेळार तुवें आमकां आपण हाडलंय तुवें आमकां स्पर्शताय जिवे उतर आमच्या तोंडांत उसारू तुझे जिवे उतर आम्ही ते क्लेम करू त्या जीवा उतराची सकत आम्ही अनुभव करची कृपा दिलाय देवा कितले वर्ते भान तुवें आमकां दिलाय आनी कितलो बरो म्हूण तुवें दाखोवंक त्या पासून तुका अर्घ येता बाप्पा बाप्पा आज विशेष तुवें तुझे जिवे उतर आम्ही उसारले ते उतर आमच्या जिवितांत काम करते आज ते उतर आमच्या जिवितांत व्हडले फावो जावं दे आज ते उतर आमच्या जिवितांत आमच्या विस्मितांत फावो जावं दे देवाच्या पवित्र आनी बळवंत नांवान मागता बाबा आमेन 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 सांगाता मला म्हणया उदास दवर येसू दयाळी ओंकारी म्हणले हास्याक दवरलो तुजो आदार मोगलो आद्य सोदलो कोणपणी मोकळस गेल्लो कधी सैकोंक ना पात्यने धैर्य काढ तुझे कडे येता या ओंकारीच्या ओंकारी म्हज्या माई कधीच तुझ्या मुखार होता मनीस देवपुताचे माई म्हजी मागणी तिरस्कार करनाका तुझे काकूट तुझे मागणे आमेन आमेन नमान मरिये कृपेन भरले सुमित तुझे सुबह सा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझे पुष्टे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक प्रेज द लॉर्ड मगाच्यानो कळोनी आज सांजेर झूमाचेर इंडियाचो टायम 9:30 वरां इंडिया आसले तुमकां ह्या झूम लिंकान जॉइन जावयेत सांजेर 9:30 वरां प्रेज एंड वर्शिप आसतले 9:30 वरां ताजे उपरांत इंटरसेशन आसतले तशेंच
कुवेटचा टाइम 7 वरा, दुबईचा टाइम 8 वरा. जॉईन जाया. कोण कॅनडा आसात सकाळी 10 वरांक, सकाळी 10 वरांक, फाल्यां सकाळी 10 वरांक आसतले. आणि अल्बर्ट आसतले. आणि कोण टोरंटो आसात तांकां दनपारां 12 वरां. तुमचो टाइम नोट करा, त्या टायमा प्रमाणे जॉईन जाया प्रेज अँड वर्शिपान. पवित्रत्म्यान भरचे पसत आणि पवित्रत्म्यान भरोवन प्रेज अँड वर्शिप करची कृपा देव आमकां फाव करून दी. तशेंच चडान चड लोक ह्या मग्नाचो अनुभव जोडून घेवन दी. तितलेंच न्ही, कितले जाणांक तुमकां टेस्टामनी धाडूंक आसात, पेटिशनां धाडूंक आसात. 9900332411 ह्या नंबराक तुमी धाडून दिया. देव तुमकां हर एकला आयचो दीस आशिर्वादांनी बेसवानी कृपेन भरून दी. प्रेज द लॉर्ड. फाल्यां सकाळी सक्रामेताचें आराधन आसतलें. तुम्ही जॉईन जाया.